जाऊया पुढच्या बातमीकडे। रायगड राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष नॉट रिचेबल आहेत आणि सुधाकर घारे हे 2 दिवसांपासून नॉट रिचेबल आहेत। घारे पक्षश्रेष्ठींवर नाराज आहेत अशी एक चर्चा आहे आणि तटकरे आणि थोरवे यांच्या मध्यस्थीवरून घारे नाराज आहेत का अशी आता चर्चा सुरू झाली आहे। तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे रायगड जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे हे 2 दिवसांपासून नॉट रिचेबल असल्याने कर्जत मतदारसंघामध्ये कार्यकर्त्यांमध्ये एक संभ्रम निर्माण झालाय। विविध तर्कवितर्क त्यामुळे आता लढवले जातात। राष्ट्रवादी पक्षातल्या सुरू असलेल्या नाराजीच्या पार्श्वभूमीवर या घटनेकडे गंभीरतेने पाहिलं जात आहे। दरम्यान कर्जत खालापूर मतदारसंघातल्या एका पक्षप्रवेश सोहळ्यामध्ये घारे यांची ही नाराजी दिसून आलेली होती आणि त्यामुळे त्यांच्या नॉट रिचेबल होण्यामागे नेमकं कारण काय आहे याकडे सर्वांचं लक्ष लागले। तर या सर्व घडामोडींमुळे रायगडमधल्या राष्ट्रवादीच्या राजकारणात पुढचे काही दिवसांमध्ये मोठे बदल होण्याची शक्यता वर्तवली जाते।